वेलकम टू रश्मीच रसोई। दिवाळीचा फराळ तर सर्वांचाच संपत आलाय, पण आज माझ्याकडे 4-5 रव्याचे लाडू शिल्लक होते। मग ठरवलं चला आज तुमच्यासाठी झटपट होणारी अशी रव्याच्या लाडूपासून आपण रव्याची खीर बनवणार आहोत। ही खीर कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। रव्याच्या लाडूपासून आपण आज रव्याची खीर करणार आहोत। त्यासाठी हे 4 रव्याचे लाडू घेतले, अर्धा लिटर दूध, गार्निशिंगसाठी हे ड्रायफ्रूट्स घेतले आहे ज्याच्यामध्ये चारोळी, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, वेलची पूड आहे थोडीशी, गोडीप्रमाणे साखर वापरणार आहोत आणि अगदी चमचाभरच तूप यूज करणार आहोत। सर्वात आधी आपण ह्या सॉसपॅन मध्ये हे अर्धा लिटर दूध आहे ते घेणार आहोत आणि हे दूध आपण आता गरम करत ठेवणार आहोत। सर्वात आधी गॅस चालू करून आपण हे दूध गरम करत ठेवूया। दुधाला उकळी आली काच बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत। एका बाजूला आपण दूध गरम करत ठेवले, दुसऱ्या बाजूला आपण हा एक छोटासाच पॅन घेतला आहे, यात अगदी चमचाभरच तूप घेणार आहोत आपण। तूप थोडं गरम होत आलं की आपण काजू, बदाम, चारोळी आणि मनुके ह्या तुपावर थोडेसे परतून घेणार आहोत। पिस्ता आपण आत्ताच नाही परतणार, पिस्ता आपण लास्टला गार्निशिंगसाठी वापरणार आहोत। हे बघा अगदी लो फ्लेमवर हे ड्रायफ्रूट्स आपण तुपावर परतून घेऊया। हे बघा ड्रायफ्रूट्स पण आपले तुपावर छान परतून झालेत। हे आता काढून घेते आणि दुसऱ्या बाजूला दूध देखील गरम झाले। आता दूध या गॅसवर मी शिफ्ट करते। तुम्ही बघू शकता दुधाला पण छान उकळी आली। आता हे आपण 4 बेसनचे लाडू घेतलेत, मी हे छोट्या साईजचेच बनवलेले म्हणून 4 घेते, जर मोठे असतील तर 2च लाडू पुरेसे आहेत। आता हे बघा दूध गरम झालं का हा लाडू आहे ना आपला रव्याचा, असा हाताने स्मॅश करून ह्याच्यात आपल्याला ॲड करायचा आहे। चारही लाडू आपण ह्याच्यातच स्मॅश केलेत आणि तुम्ही बघितलं असेल लाडू तोडतानाच अगदी इझिली लाडू स्मॅश होतोय, कारण का रव्याच्या लाडूचा व्हिडिओ पण आपण दिवाळीमध्ये ऑलरेडी अपलोड केला होता की हे लाडू कसे बनवायचे ते। लाडू ॲड केल्यानंतर ह्या पळीने व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। ऑलरेडी लाडूमध्ये तर साखर आहेच, पण आपल्या आवडी आणि गोडीप्रमाणे आपण थोडीशी साखर ह्याच्यात ॲड करू शकतो गरज लागली तर। मी अगदी 2च चमचे साखर ह्यात ॲड करून घेते। गॅसची फ्लेम आता मीडियमवर करायची आहे आणि छानशी ह्याला उकळी काढून घ्यायची, म्हणजे लाडू दुधामध्ये छान एकजीव होतील। कंटिन्यू ह्याला आपण स्टर करणार आहोत, म्हणजे ही खीर आपली ओतू जाणार नाही। जेव्हा पण आपण रव्याची खीर बनवतो तेव्हा रवा आधी तुपावर थोडासा परतून घेतो वगैरे, खूप प्रोसिजर असते। पण जर हे दिवाळीतले उरलेले तुमच्याकडे रव्याचे लाडू असतील आणि तुम्हाला रव्याची खीर खायची असेल तर तुम्ही हे बघा असे हे लाडू वापरून अगदी इझिली रव्याची खीर बनवू शकता। हा रवा तुपावर तर छान आपण तेव्हा परतून घेतलेला, त्यामुळे आता फक्त थोडासा शिजायला हवा बस, बाकी तर आपली ही खीर झटपटच तयार होणार आहे। हे बघा तुम्ही बघू शकता लगेचच त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे ते। हे बघा रवा पण अगदी 1 ते 2 मिनिटातच लगेचच फुलला गेलाय, कारण का तो शिजवलेला होता आणि ह्याला आता थोडा घट्टपणा आलाय।
एका बाजूला मी अगदी अर्धा कप एवढं उकळतं पाणी ठेवलंय, हे ॲड करते। पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूध देखील वापरू शकता। आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। या स्टेजला आता आपण ह्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स जे तुपावर परतून घेतलेले तेच ॲड करणार आहोत। तुम्ही बघितलं असेल का ना एक्स्ट्राचं तूप घालायची गरज लागली। ड्रायफ्रूट्स पण ऑप्शनल आहेत। ऑलरेडी आपल्या रव्याच्या लाडूमध्ये तर आपण ड्रायफ्रूट्स यूज केलेच होते, पण एक छानसं टेक्स्चर येण्यासाठी मी आणखी ड्रायफ्रूट्स ॲड केले। नंतर ही वेलची पूड आहे ती ॲड करूया। गॅसची फ्लेम आता मीडियमवर करते आणि छान ही रव्याची खीर आपण उकळून घेऊया। तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कसा अगदी व्यवस्थित ह्याला घट्टपणा पण आलाय आणि झटपट अशी आपली ही शिल्लक राहिलेल्या रव्याच्या लाडूपासून रव्याची खीर तयार झाली आहे। ह्याला एक उकळी आली की गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत। तुम्ही बघू शकता खिरेला पण छान उकळी आली आहे। गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि झटपट तयार झालेली ही रव्याची खीर आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि झटपट अशी तयार झालेली ह्या रव्याच्या लाडूपासून बनवलेली ही रव्याची खीर आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पण अगदी योग्य त्या प्रमाणात झाली आहे। तुमच्या आवडीप्रमाणे आणि गोडीप्रमाणे बनवलेली ही रव्याच्या खिरेची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही रव्याची खीर घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही रव्याची खीर कशी झाली आहे ती। जर तुम्हाला मी बनवलेल्या या रव्याच्या खिरेचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।